आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. आणि आज या कुडाळ मालवणचा मतदारसंघाचा फॉर्म भरण्यासाठी आमदार वैभव नाईक यांच्या सभेसाठी उपस्थित असणारे आमचे स्वतः उमेदवार वैभवजी नाईक साहेब, तसेच सतीशजी सावंत साहेब, संजयजी पडते साहेब, आमदार शिरसाट, वाळके साहेब आणि सर्वच महिला मंडळ असतील, आपण सर्व उपस्थित असलेले कार्यकर्ते असतील. आज खरं म्हणजे 2024ची विधानसभा इलेक्शन आहे आणि ही दिशा ठरवणारं इलेक्शन आहे की या मतदारसंघामध्ये यापुढे म्हणजे ज्यावेळी 2014 सालाच्या आधी ही जी इलेक्शन झाली होती त्यावेळी ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून दहशतवाद, गुंडगिरी संपवण्याचं काम आणि असंवेदनशील जिल्हा जो होता सिंधुदुर्ग जिल्हा तो संपवण्याचं काम विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील यांनी केलं होतं आणि त्यानंतर हा जिल्हा पूर्णपणे शांत झाला होता. आणि आज हीच परत एकदा वेळ आलेली आहे की पूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा या तीनही याच्यामध्ये खासदारकीला नारायण राणे असतील, कणकवली मतदारसंघात नितेश राणे असतील किंवा ह्या मतदारसंघामध्ये निलेश राणे म्हणजे राणेशाही या ठिकाणी आणायची आहे काय हा ठरवण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे ह्या 2024चं इलेक्शन हे गुंडशाहीला द्यायचं आहे की सामान्य कार्यकर्त्याला, जो सुसंस्कृत कार्यकर्ता वैभव नाईक म्हणून आज 10 वर्ष आपल्या मतदारसंघामध्ये फिरतोय, जो लोकांच्या समस्या समजण्यासाठी फिरतोय, तो समस्या जाणून घेतोय, अशा आमदाराला आपण मतदान करायचं आहे की गुंडगिरी करणाऱ्या आमदाराला मतदान करायचं ही ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे सर्व मतदारांना मी विनंती करतो की ह्या निवडणुकीला आमदार वैभव नाईक यांना मशाल चिन्हापुढे, या जगदंबेच्या मशाल चिन्हापुढे शिक्कामोर्तब करून आपण विजयी करावं. खरं म्हणजे आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा काही कामं होतात आणि त्या मतदारसंघामध्ये सुद्धा कामं होतात की वाडी वस्त्यामध्ये शेती ठिकाणी पाठ जाण्यासारख्या रस्त्यामध्ये कामं झालेली आहे आणि आमच्याकडे जी कामं झालेली आहे ती फक्त कॉन्ट्रॅक्टरला म्हणजे कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये जी कामं झाली आहे ती फक्त कॉन्ट्रॅक्टर दार्जिनी कामं झालेली आहे. त्या ठिकाणी 10% घेऊन फक्त कामं झालेली आहेत. पण ह्या ठिकाणी वाडीमध्ये ज्या ठिकाणी वैभव नाईक जातील त्या ठिकाणी ही कामं करण्याचा प्रयत्न वैभव नाईकांनी केलेला आहे. वाडीचे रस्ते असतील, त्या ठिकाणी पायवाटा असतील, काही रस्ते असतील आणि ह्या सगळ्या जी लोकांना गरजेची आणि शाश्वत कामं आहेत ही करण्याचा प्रयत्न आजपर्यंत वैभव नाईकांनी केला आहे. त्यामुळे अशा आमदाराच्या पाठीशी राहणं आपण सर्वांची जबाबदारी आहे असं या ठिकाणी सांगून थांबतो. जय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.